सो आज 25 तारीख आहे आणि आता संध्याकाळी आम्ही एका कार्यक्रमाला चाललोय. ठाण्याला आहे दीपोत्सवचा एक छोटा कार्यक्रम आहे, तर तिथे मी महाराज श्वेता मी तिघही तिकडे चाललो आहे आणि तिथे काय होतं ते तुम्हाला तेवढं दाखवणार आहे. आणि उद्या आपण भेटणार आहे भाऊबीजच्या ब्लॉग मध्ये सकाळपासून सगळी फुल तयारी जल्लोष मध्ये. आणि आज ऑलमोस्ट अर्धी तयारी श्वेतानी केलेली आहे झालेली आहे. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. सो आज आहे भाऊबीज. ये सो महाराजची सकाळ आता झालेली आहे, पण आमची सकाळ खूप आधीच झालेली आहे. आम्ही सकाळी 7 वाजता. हा बेटा, गुड मॉर्निंग पिंकी, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. सो आज संध्याकाळी कार्यक्रम आहे आणि जेवणाचा भेद आहे आणि आज मेनू खूप मोठा आहे. प्रॉन्स आहे, चिकन आहे, इकडे सोलकडीचं चालू आहे. सो खूप काही आहे. थोड्या वेळात तुम्हाला सांगू आम्ही काय काय मेनू आहे. तर परत चिकन विकन फिल्टर धुवून घेते आणि आता नाश्ता आमचा इडली आहे पहिला तर आता है की नाही. संध्याकाळी 1-6 वाजता सगळे येणार आहेत. सो चिकन सकाळी 7 वाजता आम्ही घेऊन आलेलो आहे आणि एकदम लबाबदार मेनू आहे, लबाबदार. प्रॉन्स जम्बो प्रॉन्सचा एक काय म्हणतात पार्ट रेडी आहे. छोटे प्रॉन्स जे आता आहेत ते आता साफ करायचं आहे आणि ह्याचं काय होणार आहे. ग्रेव्ही, ह्याची ग्रेव्ही आहे आणि ह्याची ग्रेव्ही आहे आणि ह्याचं काय राईस. चलो हे बाहेर जाऊ द्या. एकदम शुभ्र पांढरे झालेले आहेत. वा आहे प्रॉन्सचा सेकंड पार्ट आणि ह्याची होणार आहे राईस. आजचा मेनू आहे चिकन सुका, दोन स्टार्टर चिकनचे, एक तुपातलं चिकन आणि एक वेगळं आणि प्रॉन्स राईस आणि प्रॉन्स ग्रेव्ही आणि भाकरी आहे, सोलकढी आहे, मुलांसाठी काही छोटे मोठे कोल्ड्रिंक विल्ड्रिंक आहे, चिप्स आहेत, वेफर्स आहेत, अजून काही मी बनवणार आहे थोड्या वेळात. आता चीज चेरी पायनॅपल आपला फेवरेट आहे. बराच मोठा मेनू आहे आणि आज संध्याकाळी भाऊबीजेला तरी अर्धीच माणसं आहेत. म्हणजे किती जण आहेत, 20-21 जण आहेत. नंतर युजली 40 जण असायचो आम्ही, पण काही आता आउट ऑफ इंडिया गेले आहेत, काही बाहेर आहेत, काही असं बरेच जण नाही जमत आहे. सो तरी पण 20-22 जण आहेत. सो लेट्स सी आज कसं होतं आणि ऑलमोस्ट 3-3.5 वर्षानंतर आम्ही सगळे भेटतो आहे. सो मी खूप एक्साइटेड आहे बिकॉज ही पार्टी होस्ट करायला मला खूप आवडतं भाऊबीज. आणि जेव्हापासून आम्ही इथे राहायला आलो आहे तेव्हापासून भाऊबीज इकडे होती आहे 2011 पासून. हे मध्ये 3 वर्ष जर सोडलं तर आज परत एकदा तसं काही घडणार आहे, बघू मजा तुम्हाला पण कळेल. आणि पहिल्यांदा हे शूट होतं, रेकॉर्ड होतं, बिकॉज याआधी आम्ही कधी रेकॉर्ड किंवा शूट काही केलं नव्हतं. हा फोटोज असतील, भाऊबीजीचे फोटोज असतील फेसबुक वरती, तर मी ते इकडे सगळे थोडे पुढे दाखवले ना भाऊबीजीचे जे फोटोज आहेत ते दाखवू आम्ही तुम्हाला. पण असं रेकॉर्ड काही पहिल्यांदाच आम्ही करतोय. सो मी खूप एक्साइटेड आहे.
हळू हळू उतरणार बाबरे ते इकडे बाजूला तेल घ्याल. सो यावेळी आपली जी रेसिपी आहे ती एकदम चांगली लावलेली आहे आणि आपण फक्त स्मोक द्यायचं म्हणजे शेफ सगळं शेवट काम करतो. छान ना रेडी आहे आपले जे काय म्हणतात कूक आहेत पकड पडू अच्छा. सो यावेळी एक जे स्टार्टर आहे ते चिकन स्मोकी स्टार्टर आहे. श्वेताने ऑलरेडी बनवलं आहे आता फक्त आपण स्मोक देणार याच्यामध्ये. आणि जसं आपण आधी आधी ते बाजूला करणार ते आज जाऊ दे पातेला चमचाने एक आहे चिकन स्मोकी स्टार्टर आणि दुसरा आहे तुपाचं चिकन. हा या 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 काय त्यांचं काहीतरी वेगळंच चाललंय. सो चिकन आपलं प्रॉन्स थोडं मॅरिनेशन साठी ठेवलेलं आहे. याला ना मॅरिनेशन नाही करणार आहे याला हा पण ह्याला ह्याला डायरेक्ट का डायरेक्ट फोडणी. ओके ओके याच्यात काय आता चिकन ग्रेव्ही प्रॉन्सची ग्रेव्ही प्रॉन्स ग्रेव्ही याच्यामध्ये काय म्हणतात स्टीम राईस होणार आहे आणि हे हा आपलं काय म्हणतात तुपाचं चिकन तुपाचं चिकन ह्याला ही तुपाची फोडणी दिलेली आहे श्वेताने आणि चिकन दोन्ही पण रेडी आहेत आता. हा हा मस्त आहे. आणि सोलकढी कुठे सोलकढी पण रेडी आहे. कुठे सोलकढी त्याच्यामध्ये सोलकढी आहे. सो आता वाजले आहेत 1:30 आणि 1:30 ऑलमोस्ट दोन स्टार्टर रेडी आहेत. अजून दोन गोष्टी बाकी आहेत आणि भाकऱ्या रेडीमेड येणार आहेत तयार भाकऱ्या डायरेक्ट तांदळाच्या. सो असं काही हा आजचा मेनू असणार आहे आपला. साधारण तरी 1-4 पर्यंत आपलं व्हायला पाहिजे है ना. ते एवढं टेम्पटिंग आहे की आता असंच खायचं वाटतंय. एवढं टेम्पटिंग आहे ते जेवण होतं. वा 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 आता येत मस्त एक नंबर लागलेला एक नंबर. आणि यांचं काय चाललंय वेळ आमची जी हाऊसमेड आहे समीक्षा यांची हे दोन मुलं आहेत इकडे ना. नाव काय सांग तुझं आयुष आणि तुझं का दीदी सानिका. सकाळपासून मायराबरोबर ते दोघं खेळतायत आणि मायराचा मस्त टाइमपास चाललाय त्या दोघांबरोबर मस्त बिरंगुळा होत चाललाय. आणि तुम्ही काय ते काय शेठ काय साहेब काय खेळत होतात मला ऐकलेलं होतं साहेब बोट तुमची कुठे गेली होती वेगळे वेगळे कल रे आले वेगळे वेगळे कल रे. सो आता एक इम्पॉर्टंट डिश बनवायला घेणार आहे चीज चेरी आणि पायनॅपल. ते कसं आहे ते मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवतो. आणि काय म्हणतात मंचिंग साठी एक बेस्ट काय म्हणतात स्टार्टर आहे स्टार्टर नाही म्हणता येणार हो खा ना खाऊन बघ मस्त लग नाही आवडलं. हा काय रे शेठ हा काय रे ट्राय करून बघा कसं लावतात दाखवा एक बर तू पहिले चेरी लावतो आपण सांग ना तू पण सांग ना पहिले चेरी लावायची मग चीज चा क्यूब घ्यायचा
आणि पायनॅपल. सो असं काहीच हे बनत, दिसायला पण छान दिसत आणि खायला तर खूप यमी लागत. या या लवकर आला तो. हा काय ते बोललीस? अच्छा घरी आला तो. या या अरे वा स्ट्रेटनिंग बेटरिंग माय गॉड. हा एक वर्ष झालं म्हणजे एवढं राहिलं. झोपते की नाही डोकं बिकं ठेवून? हा वा वा. आणि निखिल रांगोळी पुसतील. या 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 हे सगळ्यात मोस्ट वॉन्टेड माणसं आलेली आहेत. तर नमस्कार नमस्कार स्वागत आहे. आणि तुमच्या सऊ कुठे आहेत? आमच्या सऊ त्यांची भाऊबीज. अरे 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 हो भाऊबीज त्यांची पण भाऊबीज आहे. आम्ही खाऊ शकतो वेगवेगळे. हो का? नाही काय तुमचं म्हणजे एकदम असंच असतं ना, कडीला कडीच असते ती काय सुटत नाही. कडी सोडवली आज यांनी? हा कशी सुटली आज? अच्छा असं आहे का? चला चांगलंय चांगलंय. या या पुणेरी झाले ना ते. हा पुणेरी. हा बरं बरं तुम्हाला एक गोष्ट थोड्या वेळात सांगतो. पुणेरी झालेला आहे निखिल. काय कसं आहे ते तुम्हाला नक्की थोड्या वेळात सांगू. है ना श्वेता? श्वेता हा एकटा आलाय. एकटा आलाय मग कसं सर सुकलेला वाटतो जरा. कुठे पुण्याला गेली ती? मग पनवेलला ना? इकडे आहेत ना? पण नवीन नवीनच पाडवा असतो नंतर काय? अच्छा भाऊबीज असं आहे काय? चला आमचं काय म्हणतात प्रॉन्स साठी राईस पण रेडी झालेलं आहे. चला आणि स्टार्टर पण आमचं हळूहळू रेडी होत आहे. पंचिंग स्टार्टर आपला फेवरेट चीज चेरी पायनॅपल घे ना. उचल ना यातला. यम ना तू पण होत हे मी सजावटीचं काम आपलं असतं फक्त. काय म्हणते? हो मायराने पण. आणि काय म्हणतात हातभार लावायला आलेले आहेत निखिल नारकर. कडी सोडून आलेले आहेत मिस्टर नारकर. बिचारे एकटे आलेले आहेत. पहिल्यांदा लग्नानंतर निखिलला एकटा बघितलं असेल ना? ब्रेकिंग न्यूज आहे. एकटे नाही आहे बरोबर. तिला काय वाटलं म्हणजे आपली आता सकाळी आहे भाऊबी अनुजाला वाटलं म्हणजे आपण दुपारपर्यंत करून आम्ही संध्याकाळी तिकडे जाऊ असं ठरलं होतं. पण मी तिला म्हटलं तसं नाहीये इकडे संध्याकाळी आहे मग बोलली ती जाते मग इकडे राहणार कधी मी राहणार कधी. आणि आमचा भाऊ आता पुणेकर झालेला आहे. डिसेंबर नंतर म्हणजे एक गुड न्यूज आहे निखिलने पुण्यामध्ये एक फ्लॅट घेतला आहे आणि त्याचं लवकरच त्याचं पोझिशन मिळत आहे. आणि मिस्टर आणि मिसेस नारकर आता शिफ्ट होत आहेत पुण्याला. सो गुड न्यूज आहे. कधी मिळणार पोझिशन? डिसेंबर. जाऊच आपण आम्ही लवकरच पुण्याला. येणं जाणं असंच राहील. बरं हा फायनल काय होतो आहे प्रॉन्स राईस. आणि ह्याची रेसिपी सगळ्याच रेसिपी तुम्हाला काही एका पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवू बिकॉज आज खूप पदार्थ झालेले आहेत तर काय सगळं याच्यामध्ये दाखवता येणार नाही. सो स्टीम राईस रेडी आहे. हा ओपन करा जरा ही. ही अच्छा म्हणजे व्हायची आहे ना अजून. हा ही प्रॉन्सची ग्रेव्ही आहे आई आता बनवते. किती वेळ लागलेला? अर्धा तास. बरं हे श्वेताचे बनवते हे शेजवान चटणी मध्ये बनवते. दाखवलं होतं फक्त अंड्याच्या प्रॉन्स. आता मग किती वाजले श्वेता? 3 वाजलेले आहेत. एका तासामध्ये होईल का आपलं दोन्ही? हा प्रॉन्स राईस
पूजा कुलकर्णी आलेल्या आहेत आणि आता वाजले आहेत 6 आणि पहिली भाऊबीज यांचं गणणं चालू होते. आपली आपली भाऊबीज सगळे आल्यानंतर करूया आपण. हा आता हिला ऍक्च्युली पूजाला जायचंय म्हणून तिलाची घाई आहे. हा ना हा येस हा येस कॅमेरामॅन कधी कधी तुम्ही जरा बघून घ्या हे असतील. आता तिला श्वेता आपलं पण दे तिकडेच ओपन करायचं. बापरे आणि त्याच्यावर तिने चित्र काढलं. हे बघ सेलो टेप वगैरे लावून आणलं. तुझं चित्र तर ती खूप कमाल काढते. हे कोणते गोळे गोळ्यांवर गोळे काढलेली काय खूप छान डिझाईन खूप छान आणि असं इनोव्हेटिव्ह असं तिने एनवलप करून दिलं. बाय द वे गिफ्ट आवडलं की खूप छान खूप सुंदर गिफ्ट मला मायराने दिलंय. व्हेरी नाईस थँक्यू सो मच.